झेडपी निवडणुकीचं बिगुल आज वाजणार आहे आणि आजच निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार आहे। अगदी काही वेळामध्ये निवडणूक आयोगाची या संदर्भातली पत्रकार परिषद होणार आहे। झेडपी पंचायत समिती निवडणुकीची ही घोषणा होणार आहे। ही बातमी झी 24 तासनं सर्वात आधी दाखवलेली होती। झी 24 तासच्या या बातमीवर शिक्कामोर्तब झालेलं आहे। 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींची निवडणूक आज जाहीर होणार आहे। 50% आरक्षण मर्यादेतील जिल्हा परिषदांची निवडणूक जाहीर होणार आहे। झेडपी निवडणुका 2 टप्प्यांमध्ये होणार असल्याचं स्पष्ट होत आहे आणि काही वेळामध्ये यामध्ये आणखी स्पष्टता होईल। कशा पद्धतीने झेडपी निवडणुका होतात याकडे आता पुन्हा एकदा महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असणार आहे। आपण एकदा ग्राफिक्सद्वारे या संदर्भातली महत्त्वाची माहिती पाहूया। तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्हा परिषदांसाठी निवडणूक होईल। कोकण विभागात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर